शिवाजी शिवाजी हे केवळ 3 अक्षर नाहीये। शी म्हणजे शिकावं कसं, वा म्हणजे वागावं कसं, आणि जी म्हणजे जिंकावं कसं। आयुष्यात किती संकट आले तर त्या संकटात शिकावं काय, त्या संकटात वागावं कसं, आणि त्या संकटावर मात करून जीवन जिंकावं कसं। जगण्याचा मंत्र शिकवणारी 3 अक्षरी संजीवनी म्हणजे शिवाजी। कुणाला म्हणावं शिवाजी, कुणाला म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज। 19 फेब्रुवारी 1630 या महाराष्ट्राच्या मुशीतन जिजाऊंच्या कुशीत जन्माला आलेला यवनांचा कर्दनकाळ हिंदवी स्वराज्याचा शिवसूर्य म्हणजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज। दड्या डोंगर कड्या कपारीतल्या मुठभर मावळ्यांना एकत्रित करून वयाच्या 14व्या वर्षी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक रायरेश्वराच्या पिंडीला घालत वयाच्या 14व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज। शेळपट चिन्ह झुगारून गुलाम म्हणून जगणाऱ्या माणसाला माणसासारखा जगायला लावत, नवे सारखं जगायला लावत, खऱ्या अर्थानं वाघासारखी डरकाळी फोडायला लावणारे सह्याद्रीचे सिंह म्हणजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज। श्री म्हणजे स्वराज्यातील देवाऱ्यातली देवता आहे, आणि त्या देवतेच्या पदराला हात घालणाऱ्याचा चौरंगा करत हात पाय तोडणारे जगातले पहिले न्यायनिष्ठ राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज। शिवाजीला जिंदा या मुर्दा कैद करतो म्हणा। या महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्य मातीत गाडण्यासाठी आलेल्या त्या अफजल्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी उभा टराटर फाडत त्याचा कोतळा बाहेर काढत याच मातीत गाडणारे नरसिंह भगवान म्हणजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज। लाखोंच्या गराड्यात घुसून 40 त्याचे बोट छाटणारे रणधुरंधर पराक्रमी योद्धे म्हणजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज। शेकडो मैल दूर जाऊन त्या औरंगजेबाच्या दरबारात त्याची दाना दान उडवत, पाहता पाहता सारा दरबार थरकापत सोडवत सगळ्या मावळ्यांना सही सलामत माघारी घेऊन येणारे गनिमी काव्याचे जनक म्हणजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज। पुरंदरच्या 10 धुळीस मिळालेलं स्वराज्याचं स्वप्न अवघ्या 9 वर्षात सत्यात उभा करत 350 किल्ल्यावर कब्जा करत लोकमानसाच्या डोक्यावर सुखाचं छत्र ठेवणारे रयतेचे तारणहार म्हणजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज। शिवाजी या नावाचं उलट केलं तर होतं जीवाशी। हयातभर स्वतःशी जीवाशी खेळ करून 350 वर्षाची गुलामगिरी अंधकार बाजूला सारवत लोक माणसाच्या डोक्यावर सुखाचं छत्र ठेवण्यासाठी